डीजे वाले डोल भी काय चाललंय तुमचं? अहो प्रेमात लोक काय काय करतात आणि तुम्ही इथे असं रडत बसलाय? मला काही भी ऐकायचं नाही हा तुमचं. हे समजाय ना, तुमच्यामुळं घडलंय, फक्त तुमच्यामुळं. मी जर तुमचं ऐकून निरीला बाहेर घेऊन गेलो नसतो ना, तर हे घडलंच नसतं. हे बरं आहे, म्हणतात ना भलाईचा जमानाच नाही राहिला. म्हणजे आपले लोक समजून काही भलं करायला जावं तर लोक आपल्याला चुकीचं समजतात. पण ठीक आहे, आता तुमची फेज आहे, तुम्हाला मी चुकीचंच वाटणार. मला सांगा, तुमचं चिरमिरणीवर खरोखरच प्रेम आहे का? म्हणजे इथून अगदी हो आहे प्रेम. पण जर आई साहेबांना मान्य नसेल ना, मी नाही भेटणार त्यांना कधी. वा काय हे मातृप्रेम! वा म्हणजे प्रेम असावं तर असो खरंच, पण काय फायदा? काय हो तुम्ही आजकालची पिढी, हे असं असं प्रेम करतात का? आवडलं नाही मला हे. अहो मी माझं प्रेम मिळवण्यासाठी जगा पलीकडे जाऊन सगळ्यांची भांडतोय, जगाशी लढतोय. पण ठीक आहे, तुमची फेज आहे, मी समजू शकतो. पण मला एक डोक्यात प्रश्न आला, अजून काही नाही. म्हणजे यापुढे तुम्ही चिरमिरी निरीना कधीच भेटणार नाही? नाही म्हणजे कसं आहे, जर भेटणार नसाल तर ठीक आहे, डिरेक्टली जाऊन सांगून टाका की मला हे जमणार नाही, मला हे प्रेम निभावता येणार नाही. काय ना, मुली फार हाळव्या असतात हो, आणि मुलींसोबत असं झालेलं मला अजिबात बघवतच नाही. त्यांना इथे लागते, इथे खूपच होप्स ठेवून असतात मुली. खरंच कसला विचार करताय डिजिटल डॉल्बी, कसला विचार करताय? हे बघा, मला वाटते, म्हणजे तुम्ही आज म्हणून सांगतोय बरं का, हे बघा मला माहिती नाही तुमचं चिरमिरी निरीवर खरोखर प्रेम आहे का नाही. मला असं वाटतंय की तुम्ही ना एकदा चिरमिरी निरीना भेटलं पाहिजे खरंच. आणि भेटून त्यांना सांगा शेवटचं की मला हे जमणार नाही. हा माहिती आहे, आपल्या दोघांचं एकमेकांवर खूप जास्त प्रेम होतं, पण मला काही अडचणींमुळे हे निभावता येणार नाही आहे असं मला वाटतं. कॉल तुमचाच आहे काय ना, म्हणजे तुमची भेट मी करून देऊ शकतो आणि त्यासाठी सगळ्यांची बोलणी खावी लागतील हेही मला माहिती आहे. पण दोन प्रेमी जीवांसाठी मी इतकं तर करूच शकतो खरंच. काय ना, मुली खूपच हळव्या असतात, त्यांना असं कन्फ्युजनमध्ये ठेवू नये. जे काय असेल ना ते क्लिअर करून टाकावं खरंच. बघा म्हणजे मला असं वाटतंय, शेवटी कॉल तुमचा आहे.